ऐन विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये छगन भुजबळ यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे। तर छगन भुजबळांसह समीर आणि पंकज भुजबळांना देखील कोर्टानं नोटीस बजावली आहे। तर महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणातील साक्षीदारांना धमकवल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे। एमईटीच्या माजी कर्मचाऱ्यांची विशेष पीएमएल कोर्टामध्ये तक्रार झालेली आहे। तर कर्मचाऱ्यांच्या तक्रारीनंतर न्यायालयाकडून भुजबळांना नोटीस बजावण्यात आली आहे। ताई निवडणुकीच्या तोंडावर छगन भुजबळ यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झालेली आहे। महाराष्ट्र सदन घोटाळ्या प्रकरणी आरोपी असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ, त्याचबरोबर त्यांचा मुलगा पंकज भुजबळ, पुतणे समीर भुजबळ यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे। तर कर्मचाऱ्यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे। आपल्यासोबत आहेत मुंबईहून आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर, अधिक माहिती घेऊया। कृष्णा, काय सांगाल, छगन भुजबळ यांच्या अडचणीमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावर वाढ झालेली आहे, काय अधिक माहिती? अमृता, आजचा दिवस खरं तर खूप महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादी कुठेतरी वेगळ्या बॅकफूटवरती जाताना दिसते। विधानसभा निवडणूक अगदी तोंडावरती आलेली आहे, 2 दिवसांमध्ये मतदान होणार आहे। मात्र अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीच्या 2 नेत्यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनासुद्धा ईडीने आज चौकशीसाठी बोलावलेलं आहे। तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनासुद्धा आज पीएमपीएल कोर्टानं जी नोटीस बजावलेली आहे त्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला होता, यामध्ये महाराष्ट्र सदन घोटाळा त्यांनी केलेला होता आणि त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केलेला होता, त्यामध्ये त्यांना अटकसुद्धा झालेली होती। मात्र त्यांना जामीन झाल्यानंतरसुद्धा ते कुठेतरी आता या घटनेतल्या या प्रकरणातल्या साक्षीदारांना धमकावत असल्याची एक तक्रार जी आहे ती एमईटीच्या माजी कर्मचाऱ्यांनी कोर्टामध्ये धाव घेऊन केलेली आहे। आणि या सगळ्या प्रकरणीच आता राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, त्याचबरोबर पंकज भुजबळ, समीर भुजबळ आणि या प्रकरणात असलेला एक आरोपी निलेश साहू याला कोर्टानं नोटीस बजावलेली आहे। खरं तर छगन भुजबळ अनेक वर्षे तुरुंगामध्ये होते आणि या सगळ्या प्रकरणाची जी चौकशी सुरू होती त्यामध्ये त्यांना जामीन देण्यासाठी वारंवार त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली होती। मात्र या सगळ्या प्रकरणानंतर कुठेतरी त्यांना जामीन देताना कोर्टाने असं सांगितलेलं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये जे साक्षीदार आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा दबाव किंवा कोणत्याही प्रकारची धमकी तुम्ही देऊ नये, या अटीवरती आम्ही तुम्हाला जामीन देतो आहे, याला त्यांनी संमती दिलेली होती आणि त्यानंतर त्यांचा जामीन मंजूर झाला, छगन भुजबळ तुरुंगाच्या बाहेर आले। मात्र तरीसुद्धा आता विधानसभेच्या तोंडावरती कुठेतरी छगन भुजबळ आणि त्यांचे जे या सगळ्या सहआरोपी आहेत ते कुठेतरी या सगळ्या साक्षीदारांना धमकावत असल्याचा आरोप केला जातो आहे आणि अशी तक्रार जी आहे ती एमईटीच्या माजी कर्मचाऱ्यांनं आता कोर्टामध्ये धाव घेऊन केलेली आहे आणि यामध्ये कोर्टाने त्यांना आता नोटीससुद्धा बजावलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची जी सुनावणी आहे ती 13 नोव्हेंबरला ठेवलेली आहे। त्यामुळे छगन भुजबळ यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण अनेक दिवस हे सगळं प्रकरण शांत होतं, मात्र कुठेतरी आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हे प्रकरण उकरून निघालेलं आहे। त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ असतील, पंकज भुजबळ असतील, त्याचबरोबर अजून जे 2 आरोपी आहेत त्यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे। कोटेन मर्चंट असे या माजी कर्मचाऱ्याचं नाव आहे जो एमईटीचा कर्मचारी आहे। समीर कर्वे जे एमईटीचे संस्थापक आहेत त्यांचा वाढदिवस काही दिवसापूर्वी होता आणि वांद्रे स्टेशनजवळ या सगळ्या कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचे पोस्टर्स लावण्यात येत होते। मात्र हे पोस्टर्स लावत असताना यामधला जो सहआरोपी आहे निलेश साहू, जो छगन भुजबळ जे या सगळ्या प्रकरणातले आरोपी आहेत त्यांच्यासोबत आरोपी होता, त्यानं काही लोकांसोबत गुंडगिरी करत कोटेन मर्चंट यांना मारहाण केली आणि त्यांना धमकी दिली अशा प्रकारची ही तक्रार आहे। या सगळ्या प्रकरणानंतर कोटेन मर्चंट यांनी वांद्रे पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि या संपूर्ण प्रकरणाचा जबाब देत त्यांनी तशी तक्रारसुद्धा केलेली होती। मात्र यानंतर निलेश साहूला अटक झाली, मात्र कुठेतरी चौकशी झाली नाही असा या माजी कर्मचाऱ्याचा आरोप आहे आणि म्हणून पोलिसांकडे न जाता आता त्यांना डायरेक्ट कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे। पीएमपीएल कोर्टामध्ये या संपूर्ण प्रकरणाची जी तक्रार आहे ती दाखल झालेली आहे आणि या सगळ्या तक्रारीवरून आता कुठेतरी छगन भुजबळ, पंकज भुजबळ, समीर भुजबळ आणि निलेश साहू या 4ही आरोपींना कोर्टानं नोटीस बजावलेली आहे। तुम्ही आता जामिनावर बाहेर आलेला आहात, मात्र तरीसुद्धा साक्षीदारांना धमकावण्याचा जो प्रकार आहे तो करत आहात, त्यामुळे तुम्हाला या सुनावणीला यावं लागेल अशीसुद्धा या नोटीसमध्ये तसदी देण्यात आलेली आहे। त्यामुळे
13 नोव्हेंबरला या संपूर्ण प्रकरणाची पुन्हा एकदा सुनावणी होईल आणि जर या सुनावणीमध्ये छगन भुजबळ असतील, पंकज भुजबळ असतील आणि जे दोन सह आरोपी आहेत यांनी जर साक्षीदारांना किंवा त्यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला किंवा धमकावल्याचा प्रयत्न केला असं जर सिद्ध झालं तर कदाचित पुन्हा छगन भुजबळ यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होऊ शकते. त्यांना सुद्धा जर अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर त्यांना तुरुंगात सुद्धा जावं लागेल अशा प्रकारची शक्यता आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरी अशा प्रकारची जरी प्रकरणं समोर आलेली असली तरी मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये किती तथ्य आहे किंवा यामध्ये किती सत्यता आहे हे 13 नोव्हेंबरला कोर्टामध्ये स्पष्ट होईल.